बीडमध्ये पंकजा मुंडे समर्थक आक्रमक झालेले आहेत. कुंडलिक खांडेंचे कार्यालय त्यांनी फोडले. व्हायरल ऑडिओ क्लिप नंतर आता कार्यकर्ते आक्रमक झाले असल्याचं पाहायला मिळत आहे. बीडमधली ही मोठी बातमी. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खाडे यांचं कार्यालय पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी फोडलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणुकीत काम केल्यानं मुंडे समर्थक आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. बीड शहरातील जालना रोडवरील कार्यालयावर दगडफेक आणि तोडफोड करण्यात आली आहे आणि कार्यालयाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलंय. ही दृश्य देखील आपण पाहू शकतोय. व्हायरल ऑडिओ क्लिप नंतर आता कार्यकर्ते भडकले असल्याचं पाहायला मिळतंय. बीडमध्ये पंकजा मुंडे समर्थक आक्रमक झालेले आहेत. ही दोन दृश्य बीडमधली आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडे समर्थकांनी कुंडलिक खांडे यांचं कार्यालय फोडलेलं आहे आणि त्याचीच ही दृश्य न्यूज 18 लोकमतवर आपण पाहतोय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश, मुंडे समर्थक आक्रमक झाले असल्याचं पाहायला मिळत आहे, काय अपडेट? शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर त्या संदर्भामध्ये मुंडे समर्थकांमधून मोठा संताप व्यक्त केला जात आहे आणि त्याच अनुषंगाने मुंडे समर्थकांनी जे कुंडलिक खांडे यांचं बीड शहरातील नगर रोडवरील जे कार्यालय आहे, शिवसेना कार्यालय, ते कार्यालय फोडलेले. विशेष म्हणजे दुपारपासून ज्यावेळेशी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि ती व्हायरल झाल्यानंतर समाज माध्यमावरती देखील मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात होता. त्याचबरोबर कुंडलिक खांडे हे लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्या व्यासपीठावरती त्यांनी सभा देखील केल्या होत्या, भाषण देखील केले होते आणि त्यानंतर ज्या पद्धतीने ती क्लिप बाहेर आली त्याच्यामध्ये काम करत असताना कशा पद्धतीने काम केलं, बजरंग सोनवणे याला यंत्रणा आणि पैसा देखील. सुरेश, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.